गोकुळ सोबत गोकुल. नमस्कार, मी अनंत मधुकर कुडव, इंसुली गावातील रहिवासी, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. या ठिकाणी मी राहत असलेला माझा विषय असा आहे की ग्रामपंचायतीत 23 नंबरला असलेला रस्ता मुख्य कुडवठे मुख्य रस्ता ते विसवटी मार्गे ढवळ 450 मीटर लांबी, 12 फूट रुंदी आणि 2003 आणि 2004 मध्ये त्यावर खर्च केलेला. या संदर्भात मी 19/5/2026 या तारखेला पंचायत समितीसमोर उपोषणला बसलेलो मी आणि माझे वडील. त्यानंतर BDO साहेबांनी, वासुदेव नाईक गटविकास अधिकारी यांच्यानी मला आश्वासन लेखी दिले काय असं आपण काहीतरी ग्रामपंचायतीला आणि ग्रामसेवकांना पत्रक काढतो आणि ते भूमी अभिलेखमध्ये मोजणीसाठी टाकतो आणि त्याच्यावर जर अतिक्रमण येतील ते मोकळा करून तुम्हाला दिलं जाईल. पण आज 1 महिना झाला तरी पण अजून त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही आणि ग्रामपंचायती ठिकाणी जाऊन मी चौकशी केलो असता ग्रामपंचायत बोलतायत काय आपल्याकडे काय अजून आलेलं नाही आणि आम्ही त्या मीटिंगमध्ये, मासिक मीटिंग असेल त्या ठिकाणी आम्ही बोलू आणि नंतर त्याचा निर्णय काय ते घेऊ. पण ह्या गटविकास अधिकाऱ्यांनी जे मला पत्र वारंवार, आता 3 वर्ष झाली, मला वारंवार फक्त आश्वासने दिली जात आहे, पण ह्याच्यावर ठोस कुठली कारवाई आणि कुठचा रस्ता मोकळा करून दिला जात नाही. त्याच्यामुळे मला हा 15 दिवसात या पंचायत समितीने आणि पंचायतीने 15 दिवसात रस्ता मोकळा करून दिला पाहिजे. नाही दिला तर गणपतीच्या अगोदर 15 दिवस मी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर गणपती घेऊन जाऊन तिथे गणपती पूजन करणार.